नमस्कार, मी अश्विनी. तुमचं अश्विनी आंबूर रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिकणार आहे पालक पनीर. पालक पनीर यामध्ये मी टोमॅटो वगैरे बिलकुल वापरलेलं नाही आहे. चला मग पाहूयात याची रेसिपी. आपण पालक पनीर तयार करण्यासाठी एक पालकची मी पेंडी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आपण त्याला पाण्यामध्ये 1-2 उकळी घेऊयात. पूर्ण स्वच्छ करून आपण पालक घ्यायचा आहे. उकळी येण्यासाठी मी यावरती कवर करून घेते, म्हणजे आपली उकळी लवकर येऊन जाईल. छान उकळी आलेली आहे. आपण हे पालक काढून एका मिक्सरच्या पॉटमध्ये घेऊयात आणि याला ग्राइंड करून घेऊत. या पाण्यामध्ये मी पालक ज्यामध्ये उकळलो आपण त्याच पाण्यामध्ये मी 2 कांदे कट करून याला उकळी घेणार आहे. कांदा आपला छान उकळून झालाय. आपण याला ग्राइंड करून घेऊयात. याची पेस्ट तयार करून घेऊयात. आपलं पॉट गरम झालेला आहे. त्यामध्ये मी 2 पळी तेल ॲड करून घेत आहे. यामध्ये अद्रक लसूण पेस्ट आणि आपण पेस्ट केलेला कांदा ॲड करून घ्यायचा आहे. हळूच ओतायचे, नाहीतर अंगावर उडेल. याला आपण छान मिक्स करून घेऊत. यामध्ये मी आपल्या चवीपुरतं, तुम्हाला कमी जास्त तुम्ही ठेचा हिरवी मिरचीची पेस्ट घालू शकतात. मी 1 टेबलस्पून घातली. हळद टीस्पूननी घालायचं आहे. मिक्स करून घेऊत. छान याला आपण येल्लो कलर छान आला पाहिजे असं फ्राय करून घ्यायचं आहे. कारण आपले कांदे तर आपले उकळून झालेले आहेत, त्यामुळे जास्त आपल्याला पकवायचं नाही आहे. यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊत. छान येल्लो कलर आलेला आहे माझा, गोल्डन कलरमध्ये. आपण यामध्ये पेस्ट केलेले पालक घालून घेऊत. याला छान ॲड करून घेऊ यामध्ये आणि 1-2-3 मिनिट आपण छान याला उकळी घेऊयात. उकळी छान आलेली आहे माझी. यामध्ये आपण आता पनीर कट केलेला ॲड करून घेऊत. पनीर तळायचं वगैरे काहीच नाही, फक्त कट करून ॲड करून टाकायचं, म्हणजे खूप छान लागतं. 1-2 मिनिट याला आपण उकळी घेऊन नंतर डिशमध्ये काढून घेऊ. हे माझं पालक पनीर तयार झालेलं आहे आणि खायला पण खूप सुंदर लागतंय. यावरती तुम्ही 1 टेबलस्पून क्रीम ॲड करा. क्रीम नसेल तर तुम्ही बटर पण घालू शकतात, म्हणजे खूप छान चव येते आणि खायला पण खूप भन्नाट लागतंय. मग करून पहा आणि मला कमेंटद्वारे सांगा कसं झालं ते. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.